हॅलो, नमस्कार मित्रांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती गणितासाठी एक सराव संच चालू करणार आहोत. एक प्रकारची टेस्ट आहे. तर तुम्ही जर मेगा भरतीमधील जर पोलीस भरती, तलाठी किंवा ग्रामसेवक, पुन्हा शिक्षक भरती, शिपाई, पुन्हा MIDC या कोणत्याही पोस्टसाठी जर तुम्ही तयारी करत असाल, तर या व्हिडिओमध्ये जे आपण गणितं घेतलेले आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. कारण येणारी जी परीक्षा आहे त्यामध्ये जे आपण प्रश्न घेतलेत त्या तशाच प्रकारचे प्रश्न हमखास असणारच आहेत. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा. आणि मित्रांनो, याच्या पुढे पण आपण मराठी, इंग्रजी आणि गणित अशा या विषयांवरती व्हिडिओ बनवणार आहोत. चला बघूया कशा प्रकारचे गणित आहे ते विचारले जाऊ शकतात. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला फायदेशीर होईल. चला तर गणित बघूया. तर मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर व्हिडिओची क्वालिटी जर तुम्हाला लो दिसत असेल तर मित्रांनो, हे तीन डॉट असे उजव्या साईडला, तुमच्या उजव्या हाताला व्हिडिओच्या तीन डॉट असे दिसत असतील आणि त्यावरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर व्हिडिओची क्वालिटी आहे ती तुम्हाला 360 करायची आहे. आणि जर तुम्ही 360 बघितलात तर व्हिडिओ बऱ्यापैकी क्लिअर दिसेल. तर चला बघूया पहिलं गणित आपण. तर बघा, पहिलं गणित आहे, 5 संख्यांची सरासरी 50 आहे व त्यापैकी 3 संख्यांची सरासरी 40 आहे, तर उर्वरित 2 संख्यांची सरासरी किती ते आपल्याला काढायला सांगितलं आहे. तर मित्रांनो बघा, 5 संख्यांची सरासरी इथे दिलेली आहे 50. तर 5 × 50 केलं तर आपल्याला मिळेल 250. ही गणितं खूप सोपे आहेत आणि ही परीक्षेच्या दृष्टीने, आता होणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण आहेत. तर बघा, 5 × 50 करायचं, इथे दिलेलं आहे 5 संख्यांची सरासरी दिलेली आहे तर ते गुणाकार होणार. आणि त्यानंतरला पुन्हा दिलेलं आहे 3 संख्यांची सरासरी 40 आहे, तर पुन्हा 3 × 40 केलं तर इथे येईल 120. आता आपल्याला सांगितलेलं आहे उरलेली जी उर्वरित 2 संख्या आहेत त्यांची सरासरी काढायला सांगितलेली आहे. तर आपल्याला या 5 या 3 संख्यांची जर सरासरी वजा केली तर आपल्याला जी राहिलेल्या 2 संख्यांची सरासरी आहे ती मिळेल. म्हणजे हे 0, 5 गेले राहिले 3 आणि 2 × 1 तर राहिला 1, तर 130 मिळाले. आणि आपल्याला आता सांगितलेले 2 संख्या, म्हणजे आता 130/2 राहिलेल्या आहेत. तर आता आपल्याला याला जर भागलं 130/2 तर आपल्याला यांची सरासरी मिळेल. तर 2 जर 130 भागलं तर 12 राहिला 1 आणि 2 × 5 = 10, तर ही इथे 65, म्हणजे यांची सरासरी असेल ती 65. ऑप्शनमध्ये बघितलात तर तुम्ही बघू शकता ऑप्शन क्रमांक 2 हे 65 हे याची उत्तर आहे. तर अशा प्रकारे खूप सोपी गणितं असतात. जर तुमची प्रॅक्टिस असेल तर बऱ्यापैकी यामध्ये गणितामध्ये परफेक्ट, म्हणजे 25 असले तर किंवा 30 असले तर आउट ऑफ मार्क्स घेता येतात. तर पुढील गणित बघूया. तर मित्रांनो बघा, पुढील प्रश्न आहे, एका रकमेचा 1/6 हिस्सा जर 300 असेल, म्हणजे 1/6 हिस्सा आहे तो आपण लिहून घेऊया डायरेक्ट, तर हा 300 आहे, 300 रुपये असेल तर 1/3 किती. आता 1/3 हिस्सा आपल्याला तर काढायचा आहे, तर इथे संख्या दिलेली नाही म्हणजे आपण काय करणार, तर 1/x बरोबर, म्हणजे ती संख्या असणार आहे ती x आपण मानू, 1/6 = 300. तर हा आता x आहे तो इथेच राहील, x बरोबर, आता हे हा 1 इथे आहे तर आपण हा जे 6 आहे ते या 300 इकडे गुणाकार होतील. म्हणजेच आपण 300 × 6 जर आता यांचा गुणाकार केला तर 6 × 3 = 18 आणि राहिलेले 2 0 म्हणजे 1800 आला. आणि आता आपल्याला सांगितलेलं आहे की 1/3 भाग किती, तर आपण आता काढू शकतो, तर 1/18 × 1/3 तर 3 × 18 आणि राहिलेले 0 0, 601. तर 601 हे 600 येईल आणि हे उत्तर आपल्याला येईल 600. तर 1/3 भाग असेल तर ते 600, ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आहे. तर ही खूप सोपी गणित आहे. तर असेच प्रश्न ह्या मेगा भरतीच्या जे प्रश्न आहेत त्याच्या प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये विचारले जातात. कारण का महापरीक्षा पोर्टलचा थोडा पॅटर्न थोडा वेगळा होता आणि आता जी परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पोर्शन जो सिलॅबस असेल तो थोडा प्रश्न विचारण्याची पद्धत चेंज झालेली असेल. तर अशा प्रकारचे प्रश्न त्यामध्ये असू शकतात. तर ही सर्व प्रॅक्टिस टेस्ट आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा
आणि तुम्ही मित्रांनो हे प्रश्न पाहताना पहिल्यांदा तुम्ही असं करा की पहिल्यांदा तुम्ही उत्तर पहिलं सोडवा, तुम्ही नंतरला तुमचं उत्तर बरोबर येतं आहे का ते पहा. चला तर पुढील गणित बघूया. तर मित्रांनो पुढील गणित बघा. ताशी 90 किमी वेगाने एक गाडी एका गावाहून 180 किलोमीटर अंतरावरील दुसऱ्या गावाला जाते व परत येताना 60 किमी वेगाने परत येते, तर तिचा सरासरी वेग किती? तर मित्रांनो हा प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे, बऱ्याचदा विचारला जातो. तर पहिल्यांदा प्रश्न समजून घेऊया. म्हणजे हे एक ठिकाण आहे आणि हे दुसरं ठिकाण, याचं अंतर आहे ते 180 किलोमीटर आहे. तर ही गाडी आहे ती जाताना इकडून इकडे जाताना आहे ती 90 किलोमीटर वेगाने जाते, वेग असतो 90 किमी, आणि पुन्हा ह्या ठिकाणावरून इकडे येताना ती 60 किमी वेगाने परत येते. तर आता आपल्याला ह्या दो यांचा सरासरी वेग काढायचा झाला, म्हणजे जाताना 90 आणि येताना 60 आहे, तर त्याचा सरासरी वेग आपल्याला काढायला सांगितलेला आहे. तर असा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तर बघा आपल्याला हे सूत्र तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर म्हणजे 2 × x × y छेद x + y, म्हणजे एक्स म्हणजे जातानाचा वेग आणि वाय म्हणजे येतानाचा वेग. तर आता आपण ते सूत्रामध्ये मांडूया. तर बघा 2 × x म्हणजे जातानाचा वेग किती आहे, तर 90 × येतानाचा वेग आहे तो 60 छेद. तर हे एवढं किचकट लक्षात ठेवायचं नाही, फक्त जातानाचा वेग किती आहे आणि येतानाचा वेग किती आहे तेवढं लक्षात ठेवायचं. आणि पहिल्यांदा 2 हे इथे गुणाकार करायला विसरायचं नाही, ते जर नाही केलं तर उत्तर चुकू शकतो. तर बघा आणि छेद आहे आपण 90 + 60, जातानाचा वेग प्लस येतानाचा वेग. आता जर आपण केलं तर आता ह्यांचा आपण गुणाकार करायचा नाही, एवढं गुणाकार करायला गेलो तर आपल्याला टाइम लागेल. तर ते तसंच मांडायचं आहे 2 × 90 × 60. आता ह्यांची पहिल्यांदा बेरीज करून घ्यायची. तर 90 + 60 केलं तर 150 येईल, आणि आता आपण जर यांना भाग दिला तर हे शून्याला, इथे 0 गेला, आणि 15 जर आता 90 भाग दिला तर 15 × 90, आणि आता आपल्याला इकडे खाली काहीच नाही राहिलेलं आहे. तर आता वरतीच 6 × 6 = 36 आणि 36 × 72, तर 72 किमी वेग हा आपला असेल सरासरी, म्हणजे हेच आपलं उत्तर आहे 72 किमी. जर तुम्ही ऑप्शनमध्ये बघितलं तर इथे ऑप्शन क्रमांक 2 हे याचं इथं दिलेलं आहे. तर अशा प्रकारे खूप सोपी गणितं असतात. तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की अशा प्रकारे मिक्स गणितं घेऊ की प्रत्येक सब्जेक्ट वाईज, म्हणजे टॉपिक वाईज गणितं घेऊ. म्हणजे आता सपोज रेल्वेची गणितं घेतली तर सगळ्या प्रकारची रेल्वेची गणितं, तर तुम्ही कमेंट्स करून कळवा, नाहीतर आपण असे मिक्स प्रकारे गणितं घेत जाऊ. तर ते तुम्हाला कशाप्रकारे तुम्हाला जमेल किंवा तुम्हाला कशाप्रकारे गणितं पाहायचे आहे तर ते तुम्ही सांगा, आपण नक्की तशाप्रकारे गणितं घेण्याचा प्रयत्न करू. जर तुम्ही मिक्स बोललात अशा प्रकारे तर मिक्स घेऊ, तुम्ही जर टॉपिक वाईज बोललात तर टॉपिक वाईज घेऊ. चला तर पुढील प्रश्न बघूया. तर मित्रांनो बघा पुढील गणित आहे. पुढील गणित तुम्ही बघितलात तर ते मित्रांनो सोपं आहे, यांनी हे सोपंच आहे, परंतु मी यासाठी घेतलेलं आहे की एक तुम्हाला या गणितांमध्ये मला खूप म्हणजे महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर मित्रांनो बघा आपल्याला माहिती आहे की ते दिलेलं आहे 54 × 54 + 46 × 46. तर आपण हे कॅल्क्युलेशन आपल्याला करावं लागणार आहे. तर मित्रांनो जर आपण यांचे जर वर्ग आहे ते एकदम शॉर्ट ट्रिकनी कसं काढायचं, आता हे 54 × 54 म्हणजे त्यांचाच वर्ग, 54 वर्ग जर आपल्याला पाठ असेल किंवा आपण इझिली काढवू शकू, तर तुम्ही जर तुम्हाला ट्रिकने काढता येत असेल तर तुम्ही लगेच हे गणित सोडवू शकता, नाही तर तुम्हाला 54 × 54 करण्यामध्ये खूप वेळ जाईल. तर तुम्ही जे वर्ग आहेत आणि वर्गमूळ ते पाठ करून ठेवा, किंवा यांचे वर्ग कशाप्रकारे इझिली काढता येतात ते तुम्ही प्रॅक्टिस करा, आणि त्यामुळे अशा प्रकारची गणितं इझिली सोडवता येईल आणि तुमचे प्रश्न म्हणजे प्रश्न सोडवण्यासाठी आणखी वेळ वाचू शकतो. तर त्यासाठी हा गणित मी सोपा असून सुद्धा घेतलेला आहे की यामध्ये तुम्हाला सांगावं की म्हणजे अशा प्रकारची गणितं आपल्याला सोडवण्यासाठी जास्त वेळ लागता कामा नाही. तर आपल्याला तुम्हाला जर शॉर्ट ट्रिकने जर हे काढता आलं 54 × 54 म्हणजे त्याचा वर्ग आहे तो काढता आला तर तुम्ही बऱ्या इझिली काढू शकाल. तर 54 वर्ग आहे ते 2916 आहे, आणि 46 वर्ग आहे तर तो आहे 2116. तर आता आपल्याला हे जर माहिती असतील तर आपण इझिली काढू शकतो. तर आता यांची जर वजाबाकी केली तर आपल्याला याचं उत्तर मिळणार आहे 0 हा 1 1 0, आणि इथे राहिला 9 × 1 गेले राहिला 8,
आणि शून्य म्हणजे आपलं उत्तर येणार आहे तर 800, तर अशा प्रकारे हा गणित सोडवता येतो. तर तुम्ही सोप्या पद्धतीने हे वर्ग आणि वर्गमूळ कशा प्रकारे काढतात ते पाहून घ्या, खूप महत्त्वाचं आहे आणि परीक्षेमध्ये तुम्हाला खूप मदत करेल. तर चला पुढील गणित बघूया. तर मित्रांनो पुढील प्रश्न बघा, 1 ते 100 यामध्ये मूळ संख्या किती? तर हा मित्रांनो प्रश्न खूप सोपा आहे आणि तुम्हाला माहिती असेल की यामध्ये 1 ते 100 एकूण 25 मूळ संख्या आहेत. तर मित्रांनो या मूळ संख्या नेमक्या कोणत्या आहेत त्या पण आपल्याला माहिती पाहिजे. हा प्रश्न सोपा आहे परंतु कधी कधी वेगळ्या प्रकारे प्रश्न विचारला जातो की त्या संख्यांचे बेरीज विचारले जाते. तर त्या संख्या जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही ते बेरीज काढू शकत नाही, तर तुम्हाला या संख्या माहिती पाहिजेत. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही एक नंबर लक्षात ठेवू शकता, तोच नंबर म्हणजेच 4 4 2 2 3 2 2 3 2 1. तर अशा प्रकारे ह्या यांची बेरीज केली तर ह्या 25 मूळ संख्या आहेत. परंतु ह्या संख्या कोणत्या मूळ संख्या आहेत त्या पण तुम्हाला माहिती पाहिजे. तर तुम्ही बघितलात तर ह्या 4 पहिल्या मूळ संख्या आहेत त्या 1 1 ते 10 पर्यंत. तर त्या कोणत्या आहेत त्या पण तुम्हाला माहिती पाहिजेत. तर मित्रांनो 2 3 आणि 5 आणि 7 ह्या 1 ते 10 पर्यंतच्या 4 मूळ संख्या आहेत. पुढील जर बघितलं तर आपण 11 ते 20, 11 13 17 आणि 19 या पुढील 4 मूळ संख्या आहेत. त्यानंतरला पुढे 2 मूळ संख्या आहेत त्या 21 ते 30 या दरम्यानच्या, आणि त्या बघितल्या तर 23 आणि 29 या 2 मूळ संख्या आहेत. त्या पुढे आणखी 2 मूळ संख्या आहेत आणि त्या 31 ते 40 या दरम्यान, आणि त्या बघितल्या तर आपण 31 ते 31 आणि 37. तर मित्रांनो मूळ संख्या म्हणजे काय आधी ते क्लिअर करतो की मूळ संख्या म्हणजे काय की त्या ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने किंवा 1 या संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगायला विसरलो. तर पुढील संख्या बघूया, 41 ते 50 या दरम्यानच्या मूळ संख्या आहेत त्या एकूण 3 आहेत, आणि त्या संख्या कोणत्या आहेत तर 41 पुन्हा 43 आणि 47 या 3 मूळ संख्या आहेत. त्यानंतरला आहेत त्या 2 मूळ संख्या आहेत त्या 51 ते 60 या दरम्यानच्या ज्या 2 आहेत त्या 53 आणि 59. पुढे 61 ते 70 या दरम्यान 2 मूळ संख्या आहेत आणि त्या आहेत 61 आणि 67. पुढे 71 ते 80 यांच्या दरम्यानच्या मूळ संख्या आहेत त्या एकूण 3 आहेत आणि त्या आहेत 71 73 आणि 79. पुढे 81 ते 90 या दरम्यान 2 मूळ संख्या आहेत आणि त्या आहेत 83 आणि 89. आणि पुढे 91 ते 100 यांच्या दरम्यान फक्त एकच मूळ संख्या आहे आणि ती आहे 97. तर अशा प्रकारे ह्या 25 मूळ संख्या आहेत. आणि मित्रांनो या सर्व मूळ संख्या तुम्हाला माहिती पाहिजेत कारण का यावरती वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारला जातो. तर आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या प्रकारचे प्रश्न ह्या मूळ संख्यांवरती कसे विचारले जातात ते बघणार आहोत. तर तुम्हाला हे माहिती पाहिजे की तुम्ही आत्ता जर पाहत असाल तर मित्रांनो हे प्रश्न आहेत ते लिहून घ्या आणि तुमचे म्हणजे एक नोटबुकच बनवा आणि त्यामध्ये सर्व हे प्रश्न जर तुम्हाला येत असतील तर तुम्हाला लिहून घेण्याची गरज नाही, परंतु तुम्ही जर तुम्हाला थोडंसं कठीण वाटत असेल तर तुम्ही हे लिहून घेऊ शकता आणि त्याची प्रॅक्टिस तुम्हाला पुन्हा कधी पाहायचं असेल तर करू शकता. तर त्यासाठी हे सर्व प्रश्न ज्या ह्या मूळ संख्या आहेत त्या लक्षात ठेवा. यांच्यावरती हमखास प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये या मूळ संख्येवरती प्रश्न असतोच असतो. तर चला पुढील गणित बघूया. तर मित्रांनो पुढील प्रश्न बघा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि हा असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेच जातात. तर बघा, एका पाण्याची टाकी एका नळाने 8 तासात भरते, दुसऱ्या नळाने ती 12 तासात भरते, तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी किती वेळात भरेल? म्हणजे ही टाकी आहे एक टाकी, तर ती एक नळाने आहे, तर ती एका नळाने आहे ती 8 तास लागतात आणि हा दुसरा नळ आहे तर त्यांनी 12 तास लागतात. तर ही दोन्ही नळ एकाच वेळी जर चालू केलं तर ही टाकी भरण्यासाठी
किती वेळ लागेल ते आपल्याला काढायचं आहे. तर मित्रांनो, हे खूप सोपे गणित आहे आणि हे बऱ्याचदा प्रश्न असे विचारलेच जातात, तर आपल्याला माहिती पाहिजे. तर मित्रांनो, हे कसे काढायचं, तर 8 आणि 12 यांचा आपल्याला लसावी काढावा लागेल. तर मित्रांनो, लसावी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो कसं काढतात, आणि जर तुम्हाला लसावी मसावी काढता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, तर आपण त्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवू. परंतु मी इथे शॉर्टमध्ये सांगतो की कशाप्रकारे लसावी इथे काढला जातो. तर इथे आपण 8 आणि 12 जर लसावी काढला तर आता याला 4 2 8 आणि 4 3 12, आणि याला तर दुसरा कोणताही भाग न जात नाही, त्यामुळे 2 आणि इथे 3. आता यांचा गुणाकार केला तर 4 2 8 8 8 3 24, म्हणजे त्यांचा मसा लसावी आलेला आहे तो आपल्या 24. तर आपण आता काढू शकतो, जर एका नळाने आहे ते 8 आणि दुसऱ्या नळाने आहे ते 12, आणि त्यांचा लसावी आलेला आहे तो 24. आणि आपण आता यांना पुन्हा भाग दिला तर 8 3 24 आणि 12 2 24. आता आपल्याला सांगितलेलं आहे की यांची दोन्ही नळ एकत्र चालू केले तर त्यामुळे आता ह्यांची आहे ते बेरीज होणार, आणि बेरीज केल्याच्यानंतर इथे येतील 5, आणि 5 आता ह्या 24 भाग दिला की आपल्याला मिळेल उत्तर. तर मित्रांनो, आता 5 जर 24 भाग दिला तर 5 6 20 आणि राहिले 4, आणि आता त्याला पुन्हा 0 घेतला तर 40, तर 8 5 40, तर इथे येईल 8, तर 4.8. तर इथे आपण बघितलं तर ऑप्शनमध्ये तर ऑप्शन नाही आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, तर हे जे 8.8 आहेत आता त्याचं मिनटामध्ये रूपांतर करावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं की 6 हे जे 8 आहेत त्याला 6 गुणावं लागेल. तर 6 का, कारण का आपण 60 सेकंद म्हणजे 60 मिनटं किंवा 60 मिनटं म्हणजे आपण 1 तास पकडतो, म्हणून 6 याला गुणायचं असतं. तर आता 6 जर 8 गुणलं तर 48 येतं, तर म्हणजे उत्तर येईल 4.48 मिनिट, म्हणजे हे 4 तास असतील, 4 तास 48 मिनिट हे आपलं उत्तर येईल. तर तुम्हाला माहिती पाहिजे की 6 हे जे पॉईंटमध्ये आलेले आहेत 8, तर त्याचं मिनटामध्ये रूपांतर करण्यासाठी आपल्याला 6 त्याला गुणावं लागणार आहे. तर आपलं ऑप्शनमध्ये बघितलं तर ऑप्शन क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे हे गणित सोडवता येतात, खूप सोपी गणित असतात. अशा वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारण्याची पद्धत आहे. तर आपण तुम्ही सांगा की एकाच टॉपिकवरचे अनेक प्रश्न घ्यायचे की असे मिक्स प्रश्न घ्यायचे, तर त्याप्रमाणे आपण प्रश्न घेऊ. तर चला पुढील गणित बघूया. तर मित्रांनो बघा, पुढील गणित बघा. एक विमान अ ठिकाणाहून 500 किमी दूर असलेल्या ब ठिकाणी एका तासात जाते व परत येताना तेच अंतर अर्ध्या तासात कापते. तर विमानाचा सरासरी वेग आपण मगाशी गणित पाहिलं आहे, तर तशाच प्रकारचं हे गणित आहे. तर मित्रांनो, हे विमान आहे ते अ ठिकाणी, इथे आपण समजून घेऊया, अ ठिकाणी आहे ते जे इकडे जाताना या ब ठिकाणी 500 किमी वेगाने जातं, आणि दुसऱ्या ठिकाणी पुन्हा येताना म्हणजे हे 500 किमी दूर असलेल्या ठिकाणी 1 तासामध्ये जातं, आणि येताना हे आहे ते अर्ध्या तासामध्ये येतं, म्हणजे त्याचा वेग आहे तो अर्ध्या तासामध्ये हे जर कव्हर करत असेल म्हणजे त्याचा वेग डबल असणार, म्हणजे ते 1000 झालेले असणार, तरच तेव्हाच तो इकडे अर्ध्या तासामध्ये येईल. कारण का इकडे जाताना ब ठिकाणी जाताना त्याला 1 तास लागतो, परंतु इकडे येताना आहे ते त्याला 1/2 तास लागतो, म्हणजे त्याचा वेग आहे तो डबल झालेला असणार. तर आपल्याला येताना आणि जातानाचा वेग आता माहिती पडलेला आहे, आणि आपण मगाशी पाहिलं ते सूत्र त्याप्रमाणे आपण. तर बघा आता अशा प्रकारे ते सूत्र तुम्हाला माहिती आहे, 2 × x × y / x + y. तर हे सूत्र लक्षात कायम राहू द्या, x म्हणजे जातानाचा वेग, y म्हणजे येतानाचा वेग. तर आपल्याला माहिती पाहिजे, आता जातानाचा वेग आहे तो 500 आहे. सॉरी, आधी पहिल्यांदा आपल्याला इथे लिहायला की 2 × मी विसरलो लिहायला, तर 2 × हा जातानाचा वेग आणि येतानाचा वेग आहे तो 1000 आहे, आणि x + y म्हणजे जाताना वेग 500 + येतानाचा 1000. तर आता आपण इथे सोडवलं तर 2 × 500 × 1000, आता यांची जर बेरीज केली तर हे 1500 होतील, आणि आता याला भाग दिला तर हे 2 0 जातील, पुन्हा 5 × 10 आणि 5 3 15. आपल्याला भाग इझिली घालवता येईल, तसा आपल्याला भाग द्यायचा आहे.
तर आता 500 × 2 केले तर 1000, आणि 1000 × 2 केलं तर 2000 येईल. तर 2000 × 3, आणि आता 3 × 2000 भाग दिला तर 3 × 5 = 15, 3 × 18 राहिले 2, तर 3 × 18 राहिले पुन्हा 2, आणि 3 × 18 तर 666 येतो. आणि पुन्हा पॉईंट त्याच्या पुढे आपण भाग दिला तर कायम 666 असे कायम येत राहणार आहे. तर ऑप्शनमध्ये बघितलं तर आपल्याला इथे दिलेलं आहे ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. तर 666.6 हे सरासरी वेग असेल. तर अशा प्रकारचे प्रश्न मित्रांनो हे खूप सोपे प्रश्न असतात, परंतु आता इथे आपल्याला फक्त समजलं पाहिजे होतं की इथे जाताना इथे 1 तासामध्ये कापत असेल, आणि येताना जर 1/2 तासामध्ये कापत असेल तर त्याचा वेग आहे तो डबल झालेला असणार. म्हणजे जाताना आणि येतानाचा वेग आपल्याला इथं मिळतो, आणि आपण इझिली हे गणित सोडवू शकतो. तर अशा प्रकारचे प्रश्न हे येणाऱ्या परीक्षेमध्ये असतील याची गॅरंटी मी देतो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वपूर्ण गणित आहेत. चला तर पुढील प्रश्न बघूया. तर पुढील प्रश्न बघा मित्रांनो, छापील किमतीवर 30% सूट देऊनही 5% नफा होत असल्यास रुपये 300 छापील किंमत असलेल्या वस्तूची खरेदी किंमत किती असेल. तर मित्रांनो इथे सांगितलेलं आहे छापील किंमत आहे ती 300 रुपये आहे, आणि त्यावरती सूट आहे ती 30 रुपये, 30% सूट दिलेली आहे, आणि तरी पण 5% नफा होतो. तर आपण इथे काढलं तर छापील किंमत जर काढलं तर 300 छापील किंमत दिलेली आहे 300 × 3, आणि आता 30% सूट आपल्याला काढली तर आपण काढू शकतो 100, हे 0 गेले, त्यानंतरला 30 × 90, तर ही 90 आहे ती सूट आहे, आणि आपल्याला आता किंमत मिळेल 300 वजा जर हे 90 केलं तर आपल्याला हे 200 आहे, 210 ही एक किंमत मिळेल, आणि त्यामध्ये 5% आहे ते इन्क्लूड नफा आहे. तर आता 5% नफा काढायचा झाला तर आपल्याला माहिती आहे 100% म्हणजे 100% आपल्याला काढायचं, ते 105 म्हणजे 105 का घेतलं, कारण का 5% आहे तो नफा आहे म्हणून 105 घेतलं, आणि ते आहे 105% म्हणजेच आहे 210, आणि आपल्याला 100% काढायचं आहे. तर 100% तर टक्के तुम्ही लिहू शकता, तर टक्के एक्स, तर आपण आता याचा तिरकस गुणाकार केला तर काढू शकतो 210 × 100/105 आहेत ते गुणाकार आहे, म्हणजे इथे एक्स येईल इकडे एक्स बरोबर. तर आता जर ह्यांनी भाग दिला तर 105 × 210 भाग दिला तर 2 भाग जातो, आणि 100 × 2 बरोबर तर 200 येतं. तर ही 200 आहे तीच आपली खरेदी किंमत असेल, एक्स म्हणजेच खरेदी किंमत असेल. तर ऑप्शनमध्ये बघितलं ऑप्शन क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे हे प्रश्न सोडवू शकता. तर हे वेगवेगळ्या प्रकारे इथे तुम्ही सोडवू शकता. तर हे आपण तुम्हाला समजण्यासाठी 100% आपण 100%वरती 5% नफा आहे म्हणून 105 घेतलेला आहे, आणि 105 म्हणजे 210 आहे, आणि आपल्याला 100% काढायचं आहे, आणि त्यामुळे आपण असा तिरकस गुणाकार केला आणि हे आपल्याला त्याची किंमत आहे ती मिळालेली आहे. तर अशा प्रकारची गणितं हे येणाऱ्या परीक्षेमध्ये असतीलच, तर अशा प्रकारच्या गणितांची प्रॅक्टिस करा. चला तर पुढील गणित बघूया. तर पुढील प्रश्न मित्रांनो बघा, आपण गणित सोप्पा आहे, आणि या प्रकारातला आपण या म्हणजे सिरीजमध्ये आपण हा सोप्पा गणित घेतलेला आहे. तर पुढील सिरीजमध्ये याहून थोडा कठीण गणित घेऊया. तर बघा गणित अशा प्रकारचं आहे, दर साल दर शेकडा 5% दराने सरळ व्याजाने रक्कम दाम दुप्पट होण्यास किती वर्षे लागतील. तर मित्रांनो यासाठी एक सूत्र आहे, ते तुम्हाला जर माहिती असेल तर अशा प्रकारचं गणित कितीही कठीण असू द्या तर आपण सोडवू शकतो. तर तुम्हाला ते सूत्र माहिती पाहिजे तर ते पट वजा 1 × 100/दर. तर हे सूत्र तुमच्या लक्षात असेल तर तुम्ही या प्रकारची गणितं इझिली सोडवू शकता. तर इथे तुम्हाला पट आपल्याला सांगितलं आहे की इथे दुप्पट दाम दुप्पट, म्हणून आपण 2 × 1 × 100/दर, आणि दर किती दिलेला आहे तर 5% दराने, तर 5, आणि आपण आता इथे केला तर 2 − 1 तर 1 येईल, आणि 1 × 100 केला तर इथे 100च येणार आहे, त्यामुळे 100/5, आणि 5 जर 100 भाग दिला तर 5 × 2 = 10 × 20, तर आपलं उत्तर असणार आहे ते 20 वर्ष. तर ऑप्शनमध्ये बघितलं तर ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. तर
तर मित्रांनो, हे ह्या प्रकारातील खूप सोपं गणित होतं, परंतु यामध्ये आणखी काही वेगळ्या प्रकारचे गणितं विचारले जातात. तर आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये या प्रकारातील थोडे कठीण गणित बघूया. तर हे सूत्र तुम्ही लक्षात ठेवा, हे सूत्र तुम्ही लिहून घ्या. तर तुम्हाला अशा प्रकारचे गणित, कोणत्याही प्रकारचं गणित असेल तर तुम्ही सोडू शकता. तर इथे पट, इथे आपल्याला तिथे दाम दुप्पट म्हणजे दुप्पट सांगितलेलं आहे, म्हणून आपण इथे 2 घेतलेलं आहे. जर तिथे 4 पट होण्यासाठी सांगितलं असतं तर इथे 4 घेतलं असतं आपण. तर अशा प्रकारे हे गणित सोडू शकतो. आणि आपण मी म्हटलं त्याप्रमाणे की या प्रकारातील आणखी कठीण गणितं येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघू. तर पुढील गणित बघूया मित्रांनो, हे पण गणित खूप महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, सीता गीता दोघींनी प्रत्येकी रुपये 20,000 समान व्याजदरात कर्ज घेतले. तर या दोघींनी कर्ज घेतलेले आहे 20,000 रुपये, आणि ते व्याजदर आहे ते समान आहे, समान व्याजदर. सीताने 3 वर्षानंतर 24,000 रुपये परत केले. तर ही सीता आहे, तिने 3 वर्षानंतरला तिने 24,800 रुपये परत केलेले आहेत. तर गीतास 5.5 वर्षात किती रुपये परत करावे लागतील? तर आपल्याला इथे सांगितलेलं आहे की सीताने आहे ते 20,000 घेतलेले आहे, ते तिने परत केलेले आहेत 3 वर्षामध्ये, आणि तिला तिने पेड केलेले आहेत किती, 24,800. म्हणजे तिने घेतलेले कर्ज किती आहे? तर तिने घेतलेलं 20,000 रुपये, परंतु तिला फेड करावे लागले 24,800. म्हणजे तिला व्याज किती भरावा लागला आहे? तर व्याज आहे तो 4,800, हा सरळ व्याज तिला जास्त भरावा लागलेला आहे. आणि आपल्याला आता इथे जर सरळ व्याज दिले मिळालेला आहे, तर आपल्याला इथे रेट दिलेला नाही, तर आपल्याला आता जो व्याजाचा जो दर आहे तो इझिली आपण काढू शकतो. तर ते काढण्यासाठी तुम्हाला जे सूत्र आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे, जे सरळ व्याजाचं. तर सरळ व्याज बरोबर जे मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत छेद 100. हे जे सूत्र आहे ते तुम्हाला जर माहिती असेल तर अशा प्रकारचे गणित आपण इझिली सोडू शकतो. तर या सूत्रामध्ये आपण जर ही संख्या ठेवल्या, तर सरळ व्याज आपल्याला इथे दिलेलं आहे 4,800 बरोबर मुद्दल किती आहे 20,000. इथे आपल्याला दर काढायचा आहे, आणि गुणिले मुदत आहे ती इथे 3 वर्षासाठी तिने 3 वर्षासाठी होती, 3 वर्षामध्ये तिने पेड केलेलं आहे. तर आपल्याला हे 100, आणि आता जर यांना भाग दिला तर हे शून्याला 2 शून्य गेले, त्यानंतरला 3 × 2 = 6 म्हणजे 600 आलेलं आहे. तर आपण ही पुढची स्टेप मी स्किप करतो, आणि डायरेक्ट 4,800 × 600 बरोबर हा दर. आणि आता आपण याला भाग दिला 4,800 हे 2 शून्य गेलं, तर 6 × 8 = 48, तर 8 भाग जातो, म्हणजे हेच आपला दर असणार आहे 8%. हे आपल्याला दर मिळालेला आहे. तर आपण आता इझिली काढू शकतो की गीताला किती पेड करावे लागले असतील 5 वर्षामध्ये. तर अशा प्रकारे आपण जो व्याजाचा दर आहे ते शोधून काढलेला आहे. तर खूप सोपं आहे. तर आता आपल्याला गीताने किती पेड करावे केले ते आपण काढूया. तर आपल्याला हे सूत्र मुद्दल आहे ते 20,000 रुपये तिने पण घेतलेले आहेत सेम अमाऊंट. पुन्हा आपल्याला दर आता इथे मिळालेला आहे जो 8% आहे, 8 × आणि ही मुदत आहे ती म्हणजे 5 वर्ष 5.5 आणि छेद 100. आता जर भाग दिला तर हे 2 शून्य गेले, पुन्हा इथे खाली शून्य काहीच नाही राहिलं. तर हे 200 × 8 × 5.5 केलं तर 8 × 2 = 16, आणि जे 1600 येईल 1600 × 5.5 केला तर आपल्याला मिळेल 1685. पुन्हा 1685, आणि हे राहिलेले 2 शून्य म्हणजे हे तिला 8,800 रुपये आहेत ते एक्स्ट्रा पेड करावे लागलेले आहेत. आणि तिने घेतलेले होते 20,000 रुपये, आणि 8,800 रुपये तिला एक्स्ट्रा पेड करावे लागले म्हणजे व्याज द्यावं लागलेलं आहे. तर 0, 0, 8, 8 आणि 2, तर 28,800 रुपये तिला पेड करावे लागलेले आहेत. तर ऑप्शनमध्ये बघितलं तर ऑप्शन क्रमांक 1 28,800 हे याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे सरळ व्याजावरती गणित हमखास विचारलं जातं, खूप सोपं आहे. फक्त तुम्हाला एकदा प्रॅक्टिस केलीत तर तुम्हाला येऊ शकतं.
मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला जर आपल्याला प्रत्येक टॉपिकवरती म्हणजे आता सरळ व्याज घेतला तर सरळ व्याजावरती कशा प्रकारचे गणितं विचारली जातात, अशा प्रकार असे एकच टॉपिकवरती गणितं घेऊ का, तर ते तुम्ही कमेंट्स करून नक्की मला कळवा. तर त्या प्रकारचे मी म्हणजे आता सरळ व्याजावरती वेगवेगळ्या प्रकारची परीक्षेत कशा प्रकारचे गणितं विचारली जातात तेच आपण एका टॉपिकमध्ये म्हणजे एका व्हिडिओमध्ये पाहू. तर त्यामुळे एकाच विषयाचीच म्हणजे एका टॉपिकची चांगली प्रॅक्टिस होईल. तर चला पुढील बघूया, पुढील गणित बघूया. पुढील गणित मित्रांनो बघा, 869 × 747 + 869 × 253 बरोबर किती. तर मित्रांनो हे गणित सोडवण्यासाठी आता तुम्ही आपण पहिल्यांदा ह्याचा गुणाकार करणार, त्यानंतरला ह्याचा गुणाकार करणार आणि त्याची बेरीज करणार. तर तसं नाही करायचं, तर ह्यासाठीच मी ह्या गणित सोपं असून सुद्धा घेतलं आहे की तुम्हाला एक म्हणजे ट्रिक निबा म्हणजे कशाप्रकारे इझिली थोडं सोप्या पद्धतीने कसं सोडवता येईल त्यासाठी मी हा गणित घेतलेलं आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहिती बघितलं तर 869 इथे पण आहे आणि 869 इथे पण आहे आणि कॉमन आहे. तर आपण 869 एकदाच घेणार आणि त्यानंतरला इथे 747 + 253 यांची आपण बेरीज करणार. म्हणजे आपल्याला फक्त एकदाच गुणाकार करावा लागणार आहे. तर आपण जर ह्याची बेरीज केली आता तर हा इथे गुणाकारचं चिन्ह 869 × आता ह्यांची बेरीज केली तर 0 7 3 10 4 5 9 1 10 7 2 9 1 10 म्हणजे 1000 आलं. आणि 869 आता ह्यांचा गुणाकार करायचा झाला तर खूप इझी आहे. तर फक्त 869 आणि आई 3 0 आहेत ते याच्या पुढे द्यायचे आहेत, हेच आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक जर बघितलं तर ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे हे गणितं म्हणजे काही सेकंदामध्ये हे गणितं सोडवता येतात. परंतु मित्रांनो जर तुम्ही आपण आता ह्यांचा जर आपण गुणाकार करत बसलो असतो, याचा एक गुणाकार आणि त्यानंतरला याचा गुणाकार करत बसलो असतो तर आपल्या त्यासाठी वेळ जाणार आहे. तर थोडंसं हे जर प्रॅक्टिस असेल तरच आपण अशा प्रकारे गणित सोडवू शकतो. जर प्रॅक्टिस नसेल तर आपल्याला आपण असंच करणार की पहिल्यांदा याचा गुणाकार करणार आणि त्यानंतरला याचा गुणाकार करणार आणि त्यानंतरला मग त्यांची बेरीज करणार. तर तुमचं उत्तर बरोबर येईल मित्रांनो, परंतु त्यासाठी वेळ लागतो. परंतु परीक्षेमध्ये मित्रांनो तेच असतं की आपल्याला गणितं आपल्याला सोडवता येतात परंतु ते टाईम कमी वेळामध्ये कसे सोडवता येईल त्यासाठीच हे परीक्षा असते. आणि परीक्षामध्ये आपल्याला जर आपण एकदम शॉर्टमध्ये जर सोडवला तर आपल्याला पुढे प्रश्न सोडवण्यासाठी आणखी जास्त वेळ मिळतो. तर आपण जास्तीत जास्त म्हणजे जे कठीण प्रश्न असतात त्यांना वेळ देऊ शकतो. त्यामुळे असे सोपे प्रश्न असतात त्यांच्यासाठी जर जास्त वेळ गेला तर बिलकुल चालणार नाही. तर त्यासाठी मी हा गणित घेतलेला आहे की हे सोपे प्रश्न अशा प्रकारे आपण थोडे शॉर्टमध्ये कमी करून त्यांचे म्हणजे जे स्टेप आहेत ते कमी करू शकतो आणि असे गणितं सोडवू शकतो. त्यानंतरला मित्रांनो एक सोपं गणित आहे. तर 70% = 70% बरोबर किती हे विचारलेलं आहे. हे प्रश्न काही परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले पण आहेत. तर बघा आपल्याला आपण जर बघितलं जर 70% = 70% काढायचं असेल तर अशा प्रकारे मांडणी करू शकतो. आणि 0 = 0 गेल्या त्यानंतर साथीसाथी 49 आणि आता आपल्याला याचे जर टक्के काढायचं झालं तर 49/100 तर आता 100 49 भाग द्यायचा झाला तर जात नाही तर ते 0 घ्यावा लागेल. म्हणून आपण 0. आणि आता 100 जर आता 490 भाग दिला तर 4.49 हे येईल. तर आपल्याला उत्तर मिळतो तर 0.49 हे याचं उत्तर असेल. तर ऑप्शन क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. 70% = 70% बरोबर 0.49 हे उत्तर येतं. तर अशा प्रकारे हे गणित सोपं असून सुद्धा बरेचसे मित्र चुकवतात. तर त्यासाठी आपली प्रॅक्टिस पाहिजे. तर मित्रांनो आपण या चॅनलवरती अशाच प्रकारची जे प्रॅक्टिस आहे ते चालू ठेवणार आहोत. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण काही गणितं बघितली जे की मेगाभरतीमध्ये जेवढ्या पण जागा आहे जेवढ्या ज्या ज्या पोस्टसाठी जागा आहे त्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही पोलीस भरती देत असाल, पुन्हा ग्रामसेवक देत असणार, आरोग्यसेवक देत असणार किंवा MIDC पासून शिक्षक भरती या सगळ्यां परीक्षेसाठी ही गणितं आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की अशा प्रकारचे आपण मिक्स गणितं घेऊया की एक टॉपिक वाईज त्यावरती विचारली जाणारी वेगवेगळी गणितं. तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो जर तुम्ही ह्या व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही तुमच्या ग्रुपवरती व्हॉट्सॲप ग्रुप असेल जे अभ्यासाचं
किंवा तुमचा टेलिग्राम ग्रुप असेल तर त्यावरती नक्की शेअर करा, आणि असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आपण यापुढे रोज एक व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू, तर वेगवेगळ्या विषयांवरती म्हणजे मराठी इंग्लिश व या विषयांमध्ये पण आपण तयारी करून घेणार आहोत. जर तुमचा रिस्पॉन्स मिळाला तर आपण एका दिवसाला जास्तीत जास्त व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, हे काही प्रॅक्टिस गणितं होती तर ती तुम्ही सोडवली असता असतीलच. आणि मित्रांनो एक सांगतो की तुम्ही हे प्रश्न सोडवताना पहिल्यांदा तुम्ही सोडवून बघितले असाल, आणि तसेच करा की तुम्ही सोडवून बघा पहिले आणि त्यानंतरला तुमचं उत्तर बरोबर येते का ते चेक करा. आणि जर तुमचं बरोबर उत्तर आलं तर तुम्हाला नक्कीच कॉन्फिडन्स येईल. तर आणि हे प्रश्न आहेत ते जर तुम्हाला कठीण वाटत असतील तर तुम्ही ते लिहून घेत जा, म्हणजे तुम्हाला पुन्हा ते बघून त्याची प्रॅक्टिस करता येईल. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा आणि स्वतःची काळजी घ्या. चला तर बाय.